नमस्कार. गोमंतक डिजिटलच्या आजचा पॉझिटिव्ह डोस या रोजच्याच कार्यक्रमात मी आले आहे आजच्या काही चांगल्या बातम्या घेऊन. आपल्या वडिलांचा वारसा मुले पुढे घेऊन जातात हा एक सामान्य समज आहे, पण आता अशी कितीतरी उदाहरणं पाहायला मिळतात जिथं मुली आपल्या वडिलांचा वारसा अगदी अभिमानानं पुढे चालवतात. कुळे शिगाव इथल्या सुनीता, बबिता आणि वनिता या 3 वहिनीही याचेच एक उदाहरण आहेत. इथल्या पुंडलिक मुळवी बांदोडकर यांच्या या कन्या 1967 पासून ते मूर्ती बनवत होते. 1989 मध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यानंतर त्यांची मोठी मुलगी सुनीता यांनी मूर्ती बनवण्यास सुरुवात केली. हळूहळू त्यांच्या दोन्ही बहिणी देखील यात सहभागी झाल्या. आता या तिघींची लग्न झाली आहेत, त्यांची मुलंही मूर्ती बनवतात. तर या तिघींची माहिती आजच्या पेपरमध्ये आली आहे, ती नक्की वाचा. यानंतरची बातमी आहे राज्यातल्या तरुणांसाठी. स्पोर्ट्स अँड यूथ अफेअर डिरेक्टरेट तर्फे यूथ फेस्टिवल आयोजित करण्यात आलाय. यासाठी एज्युकेशन इन्स्टिट्यूट, यूथ क्लब, म्युझिक इन्स्टिट्यूशन, रजिस्टर्ड यूथ ग्रुप्स आणि स्टेट डिपार्टमेंट्स यांच्याकडून अर्ज मागवण्यात आलेत. 25 व 26 सप्टेंबर रोजी रवींद्र भवन मडगाव इथं, 29 आणि 30 सप्टेंबर रोजी रवींद्र भवन साखळी इथं याच्या प्राथमिक फेऱ्या होतील आणि त्यानंतर 5 आणि 6 ऑक्टोबर रोजी रवींद्र भवन मडगाव इथं राज्यस्तरीय फेस्टिवल होणार आहे. 18 सप्टेंबरच्या आधी अर्ज कामपाल इथल्या डिरेक्टोरेटच्या कार्यालयात जमा करायचे आहेत. आणि याबरोबर कला अकादमीच्या मराठी ब गट नाट्य स्पर्धेसाठी सुद्धा जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर त्यासाठीही 8 सप्टेंबरच्या आधी अर्ज करायचे आहेत. याची नोंद घ्या आणि अर्ज भरायचा राहिला असेल तर फटाफट तो भरून टाका. आता तुम्हाला माहीतच आहे तंत्रज्ञान किती पुढे गेलंय. गोव्यात बसून काश्मीरचं फील आपण सहज घेऊ शकतो. अगदी तसंच गोव्यात आपण थोडे प्रयत्न केले तर सर्व प्रकारची फळं आणि भाजीपालाही घेऊ शकतो. बरं, आपल्या गोव्यातल्याच परवरी इथल्या लिमो जांबावलीकर यांनी द्राक्ष आणि सफरचंद लागवड करण्याचा ठरवलंय आणि आता त्यांनी याबाबत पुण्यात जाऊन त्याची इत्थंभूत माहिती सुद्धा घेतली आहे. लवकरच गोव्यात या फळांची लागवड होण्याची शक्यता आहे. ते म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर. तर मग तुम्हीही असेच प्रयत्न करत राहा. आमचं गोमंतक TV हे YouTube चॅनेल बघत राहा, ते सबस्क्राईबही करा आणि नेहमीच पॉझिटिव्ह राहा.